वेलकम टू माई चैनल दीपास एजुकेशन अड्डा। गुड इवनिंग एवरीवन। हाउ इज इट गोइंग? हाउ आर यू ऑल टुडे? लेट अस बिगिन आवर लेसन नाउ। इज एवरीबडी रेडी टू स्टार्ट? टुडे वी विल डिस्कस अबाउट ह्यूजन प्रिंसिपल। वेव ऑप्टिक्सच्या नवव्या भागात मी सर्व विद्यार्थी मित्रमैत्रिणींचं पुन्हा एकदा स्वागत करते। आत्तापर्यंतच्या व्हिडिओजमध्ये आपण वेवफ्रंट, टाइप्स ऑफ वेवफ्रंट, वेव नॉर्मल, रे ऑफ लाईट पर्यंत आलेलो आहोत, डिस्कस केलेलं आहे। आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला डिस्कस करायचं आहे ह्यूजन प्रिन्सिपल। एका खास हेतूने ह्यूजनने दिलेलं हे प्रिन्सिपल आहे की ज्यामुळं ट्रॅव्हल होणारा लाईट हा वेवफ्रंटच्या फॉर्ममध्ये ट्रॅव्हल होतो, तसंच तो स्वतःचं नेचर बदलत नाही। म्हणजे प्लेन वेवफ्रंट असेल तर तो प्लेन वेवफ्रंटच्या फॉर्ममध्येच ट्रॅव्हल होतो, स्पेरिकल वेवफ्रंट असेल तर तो स्पेरिकल वेवफ्रंटच्या फॉर्ममध्येच ट्रॅव्हल होतो। हे आपल्याला शिकायला मिळणार आहे ह्यूजनने दिलेल्या प्रिन्सिपलमधून। ह्यूजन हॅड अज्युम लाईट टू बी अ वेव सिमिलर टू द मेकॅनिकल वेव लाईक द वॉटर वेव ऑर साऊंड वेव प्रोपॅगेटिंग इन इथर, दॅट इज ल्युमिनिफेरस इथर, ए हायपोथेटिकल मीडियम। अकॉर्डिंगली द पार्टिकल ऑफ इथर ऑसिलेट ड्यू टू द प्रोपॅगेशन ऑफ अ लाईट वेव। ही पुट फोर्थ द प्रिन्सिपल विच मेक्स इट पॉसिबल टू डिटरमाइन the shape of a wavefront at any time t given its shape at an earlier time। न्यूटनच्या कार्पस्क्युलर थिअरीचं असं मानणं होतं की लाईट हा कार्पसल्सपासून म्हणजे पार्टिकलपासून तयार झाला आहे। ह्यूजनच्या वेव थिअरीने मात्र सांगितलं की लाईट कन्सिस्ट ऑफ वेव, लाईट हा वेवपासून तयार झालेला आहे। ह्यूजनच्या म्हणण्यानुसार ही लाईट वेव एक मेकॅनिकल वेव होती, जशी की वॉटर वेव किंवा साऊंड वेव असते, आणि ह्या वेव्स प्रोपॅगेट होत होत्या त्यानेच सुचवलेल्या एका काल्पनिक माध्यमातून, ज्याला आपण ल्युमिनिफेरस इथर किंवा नुसतंच इथर असं सुद्धा म्हणत होतो। लाईटचं प्रोपॅगेशन होत असताना इथरचे पार्टिकल हे ऑसिलेट होत होते असा विचार ह्यूजनने केला आणि त्याने एक प्रिन्सिपल मांडलं, एक प्रिन्सिपल आपल्याला देऊ केलं की ज्याच्यामुळं आपल्याला शक्य झालं की ट्रॅव्हल होणारा वेवफ्रंट टी इतक्या वेळेनंतर कोणता शेप धारण करेल हे या प्रिन्सिपलमुळे आपल्याला समजायला लागलं। म्हणजे तुम्हाला तर माहितीच आहे वेवफ्रंटचे तीन टाईप आहे, स्पेरिकल वेवफ्रंट, प्लेन वेवफ्रंट आणि सिलेंड्रिकल वेवफ्रंट। ह्यूजनच्या या प्रिन्सिपलमुळं आपल्याला समजणार आहे की स्पेरिकल वेवफ्रंट ट्रॅव्हल होत असताना जर टी इतक्या वेळेनंतर तुम्ही त्याचं ऑब्झर्वेशन करत असाल तर त्याचं स्वरूप काय आहे, म्हणजे तो स्पेरिकल वेवफ्रंट म्हणूनच प्रोपॅगेट होत राहिला का त्याने स्वतःचं नेचर बदललं, तसंच प्लेन वेवफ्रंटचं सुद्धा। हा प्लेन वेवफ्रंट ट्रॅव्हल होत असताना एखाद्या मीडियममधून ट्रॅव्हल होतोय तो, तर हा ट्रॅव्हल होत असताना टी इतक्या सेकंदानंतर तुमचं ऑब्झर्वेशन तुम्हाला काय सांगतंय की हा प्लेन वेवफ्रंट म्हणूनच ट्रॅव्हल होत राहिला का याने स्वतःचं नेचर बदललं हे आपल्याला शिकवतं ह्यूजन प्रिन्सिपल। ह्या ह्यूजन प्रिन्सिपलमुळं टी इतक्या वेळेनंतर एखाद्या वेवफ्रंटचं नेचर फाइंड आउट करणं सहज शक्य होऊ लागलं। आलंय का लक्षात आपल्याला का शिकायचं आहे हे ह्यूजन प्रिन्सिपल? ते ह्यूजन्स प्रिन्सिपल इज द ज्योमेट्रिकल मेथड टू डिटरमाइन द नेचर अँड पोझिशन ऑफ न्यू वेवफ्रंट। ह्यूजनने दिलेलं प्रिन्सिपल म्हणजे एक भौमितिक पद्धत आहे, एक ज्योमेट्रिकल मेथड आहे। कशासाठी वापरली जाते? तर नवीन वेवफ्रंटचं नेचर
आणि पोझिशन फाइंड आउट करण्यासाठी वापरली जाते. म्हणजे ट्रॅव्हल होणारा वेव्हफ्रंट हा स्पेरिकल आहे का प्लेन आहे हे सांगण्यासाठी आणि त्याची पोझिशन काय आहे हे सांगण्यासाठी ह्युजेन प्रिन्सिपल वापरलं जातं. पुन्हा एकदा लक्षात ठेवायचंय, ह्युजेनचं प्रिन्सिपल म्हणजे एक ज्योमेट्रिकल मेथड आहे नवीन वेव्हफ्रंटचं नेचर आणि पोझिशन शोधण्यासाठी वापरली जाणारी. आलंय का लक्षात? तर आता प्रत्यक्ष बघूयात काय आहे हे ह्युजेन प्रिन्सिपल. ह्युजेन प्रिन्सिपलसाठीचं स्टेटमेंट तुम्हाला समोर दिसत आहे. बघा, ईच अँड एव्हरी पॉइंट ऑन द वेव्हफ्रंट ॲक्ट्स ॲज अ सेकंडरी सोर्स ऑफ लाईट सेंडिंग आउट सेकंडरी वेव्स इन फॉरवर्ड डायरेक्शन. देन द एनव्हेलोप ऑफ ऑल दीज सेकंडरी वेव्स ॲट एनी लेटर इन्स्टंट गिव्ज ए न्यू वेव्हफ्रंट ॲट दॅट इन्स्टंट. आत्ता तुम्हाला मी एक एक सेंटेन्स करून हे समजवून सांगते ह्युजेनचं प्रिन्सिपल काय. हे प्रिन्सिपल जर समजलं आपल्याला तर आपण या ह्युजेनच्या प्रिन्सिपलच्या अकॉर्डिंगली तयार होणाऱ्या नवीन वेव्हफ्रंटसाठीची नेचर आणि पोझिशन फाइंड आउट करू शकतो. तर ईच अँड एव्हरी पॉइंट ऑन वेव्हफ्रंट ॲक्ट्स ॲज अ सेकंडरी सोर्स ऑफ लाईट. बघा, सुरुवातीपासून सांगते तुम्हाला, एक पॉइंट सोर्स ऑफ लाईट आहे. म्हणजे तुम्ही असं इमॅजिन करा की एक बल्ब आहे, तो पॉइंट सोर्स ऑफ लाईट काहीतरी लाईट एनर्जी एमिट करतो. कशाच्या फॉर्ममध्ये आहे ही अकॉर्डिंग टू ह्युजेन्स वेव्ह थिअरी ऑफ लाईट? तर ही लाईट वेव्हच्या फॉर्ममध्ये आहे. म्हणजे फ्री स्पेसमध्ये, हा बल्ब फ्री स्पेसमध्ये असेल, बल्बच्या आजूबाजूचं जे माध्यम आहे ते असेल हवा, एअर, की ज्याला आपण फ्री स्पेस असं म्हणतोय. मग त्या बल्बमधून बाहेर पडणाऱ्या ज्या लाईट वेव्ज आहे त्या स्प्रेड होतील इन ऑल पॉसिबल डिरेक्शन्स. पण मग ह्या स्प्रेड झाल्या तर ह्या कशाच्या फॉर्ममध्ये असतील? तर वेव्हच्या फॉर्ममध्ये असतील. हा त्यांचा वेव्ह फॉर्म आपण कधीपर्यंत म्हणत होतो? जोपर्यंत मला वेव्हफ्रंटची डेफिनेशन माहीत नव्हती तोपर्यंत. मग आता मला समजायला लागला वेव्हफ्रंट. मग त्यावेळेपासून मी असं म्हणते की ह्या लाईट वेव्स कशाच्या फॉर्ममध्ये ट्रॅव्हल होत आहेत? तर वेव्हफ्रंटच्या फॉर्ममध्ये. हा वेव्हफ्रंट तुम्हाला माहिती आहे एकसारख्या फेजमध्ये सगळ्याच्या सगळ्या वेव्स ॲट द सेम टाईम ज्या सरफेसला जाऊन धडकतात तो सरफेस म्हणजे काय आहे? तर वेव्हफ्रंट आहे. वेव्हफ्रंटसाठीची डायग्रामसुद्धा तुम्हाला आठवत असेल, एक पॉइंट सोर्स ऑफ लाईट आहे, आपण त्याला यसने रिप्रेझेंट केला होता, त्यामधून वेगवेगळ्या डिरेक्शन्सला वेव्ह ट्रॅव्हल झाल्या, मग त्या वेव्हजने ट्रॅव्हल केलेलं जे डिस्टन्स होतं ते आपण रिप्रेझेंट केलं होतं सी इंटू टीने. तो सी म्हणजे होती व्हेलॉसिटी ऑफ लाईट इन फ्री स्पेस, टी म्हणजे होता टाईम, की ज्या वेळेला, ज्या वेळेनंतर तुम्ही त्या लाईट वेव्ज स्टॉप केल्या होत्या, म्हणजे त्या वेव्हजने पॉइंट सोर्स ऑफ लाईटपासून बाहेर पडत असताना ओव्हरकम केलेलं जे डिस्टन्स होतं ते होतं सी इंटू टी. मग टी इतक्या वेळेनंतर तुम्ही त्यांना स्टॉप केलं, मग त्या जिथं स्टॉप झाल्या ते पॉईंट तयार झाले ए बी सी डी ई अप टू एम. जेवढ्या वेव्ज असतील त्यांना तुम्ही स्टॉप केल्यानंतर तेवढे पॉईंट त्या सरफेसवरती तयार होणार. मग हा ए बी सी डी ईला जोडणारा एक स्पियर मी ड्रॉ केला, तर तो जो सरफेस आहे की जो एका सर्कलसारखा दिसतो आहे, एका सर्कलच्या सर्कमफरन्ससारखा दिसतो आहे, त्याला आपण काय म्हणायला सुरुवात केली? तर वेव्हफ्रंट म्हणायला सुरुवात केली. आता हे ह्युजेनचं प्रिन्सिपल आपल्याला सांगतंय की ईच अँड एव्हरी पॉइंट ऑन द वेव्हफ्रंट, एखाद्या वेव्हफ्रंटवरचा प्रत्येक एक पॉइंट ॲक्ट्स ॲज अ सेकंडरी सोर्स ऑफ लाईट. हा कशासारखं काम करेल? तर सेकंडरी सोर्स ऑफ लाईटसारखं काम करेल. बघा, तुम्हाला प्रायमरी सोर्स ऑफ लाईट आणि सेकंडरी सोर्स ऑफ लाईटसुद्धा माहिती आहेत. म्हणजे या वेव्हफ्रंटवरती जो ए बी सी डी ई हे जे पॉइंट आहेत ते स्वतः लाईट जनरेट करणार नाही आहेत, पण त्यांच्यापाशी आलेला लाईट ते पुढं स्प्रेड करण्याचं काम करणार आहेत, पुढं प्रोपॅगेट करण्याचं काम करणार आहेत. म्हणजे ते काम कशासारखं करतील? तर सेकंडरी सोर्स ऑफ लाईटसारखं करतील. म्हणजे
ह्युजेनच्या प्रिन्सिपलनुसार वेवफ्रंटवरचा प्रत्येक एक पॉइंट हा सेकंडरी सोर्स ऑफ लाईट सारखं काम करतो. म्हणजे सेकंडरी सोर्स ऑफ लाईट आहे म्हणजे तो काय आहे शेवटी, तर सोर्स ऑफ लाईट आहे. म्हणजे ह्या सोर्स ऑफ लाईटपासून पुन्हा काय केलं जाईल, तर सगळ्याच्या सगळ्या लाईट वेव्स पुढच्या बाजूला पुढच्या दिशेने स्प्रेड केल्या जातील. मग तसंच झालं. ह्या सेकंडरी सोर्स ऑफ लाईटने केलं काय, सेंडिंग आउट सेकंडरी वेव्स इन फॉरवर्ड डिरेक्शन. या सेकंडरी सोर्स ऑफ लाईटने ट्रॅव्हल केलेले ज्या लाईट वेव्स आहेत त्यांना म्हणायचे सेकंडरी वेव्स. ह्या सेकंडरी वेव्स कुठं ट्रॅव्हल केल्या, तर फॉरवर्ड डिरेक्शनने, पुढच्या बाजूने. मग त्याच्यामुळं काय झालं, देन द एनव्हलोप ऑफ ऑल दीज सेकंडरी वेव्स ॲट एनी लेटर इन्स्टंट गिव्ज ए न्यू वेव फ्रंट ॲट दॅट इन्स्टंट. ह्या सगळ्या सेकंडरी सोर्स ऑफ लाईटपासून बाहेर पडणाऱ्या वेव्स पुन्हा तुम्ही टी इतक्या वेळेनंतर स्टॉप केल्या, फ्री स्पेसमध्ये होत्या, म्हणजे त्यांचा ट्रॅव्हलिंगचा स्पीड होता 3 × 10⁸ मीटर पर सेकंड. मग सी इंटू टी हे त्यांनी कव्हर केलेलं काय झालं, तर डिस्टन्स झालं. सी टी हे झालं डिस्टन्स. मग ह्युजेन काय सांगतोय, तर ह्या सेकंडरी वेव्हचा एनव्हलप करायचा. एनव्हलप करायचं म्हणजे जोडणी करायची, त्या पॉइंटला एकत्रित आणायचं किंवा एकत्रित जोडून टाकायचं असं त्याचं म्हणणं. ठराविक वेळेनंतर ॲट एनी लेटर इन्स्टंट, ठराविक वेळेनंतर काही सेकंदांनंतर जर हे पॉइंट जोडून टाकले, तर त्या पॉइंटला जोडण्यामुळं एक नवीन वेवफ्रंट तयार होतो आणि तो वेवफ्रंट हा पहिल्या वेवफ्रंटच्या नेचरसारखाच असतो. बघा, पुन्हा एकदा सांगते, ईच अँड एव्हरी पॉइंट ऑन द वेवफ्रंट ॲक्ट्स ॲज अ सेकंडरी सोर्स ऑफ लाईट. वेवफ्रंटवरचा प्रत्येक एक पॉइंट हा सेकंडरी सोर्स ऑफ लाईट सारखं बिहेव करील. म्हणजे तो काय करील, तर सेंडिंग आउट सेकंडरी वेव्स इन फॉरवर्ड डिरेक्शन. तो सेकंडरी सोर्स ऑफ लाईट स्वतःमधून सेकंडरी वेव्स बाहेर टाकेल आणि त्यांना फॉरवर्ड डिरेक्शनने प्रोपॅगेट करून घेऊन जाईल. देन द एनव्हलोप ऑफ ऑल दीज सेकंडरी वेव्स, ह्या सगळ्या सेकंडरी वेव्हचं एकत्रीकरण करतोय आपण ॲट एनी लेटर इन्स्टंट, ठराविक वेळेनंतर, ठराविक सेकंदांनंतर किंवा मिनिटांनंतर. तर त्यावेळेस आपल्याला काय मिळेल, गिव्ज ए न्यू वेव्ह फ्रंट ॲट दॅट इन्स्टंट. त्या वेळेला तयार होणारा एक नवीन वेव्ह फ्रंट आपल्याला मिळेल, की जो दिसायला कशासारखा आहे, ज्याचं नेचर कसं आहे, तर पहिल्या वेवफ्रंटसारखं आहे. म्हणजे ह्युजेनचं प्रिन्सिपल आपल्याला समजलं तरच ते लक्षात राहील. म्हणून सर्वप्रथम आपल्याला ते समजणं अतिशय गरजेचंच आहे. ईच अँड एव्हरी पॉइंट ऑन द वेवफ्रंट ॲक्ट्स ॲज अ सेकंडरी सोर्स ऑफ लाईट, सेंडिंग आउट सेकंडरी वेव्स इन फॉरवर्ड डिरेक्शन. देन द एनव्हलप ऑफ ऑल दीज सेकंडरी वेव्स ॲट एनी लेटर इन्स्टंट गिव्ज ए न्यू वेवफ्रंट ॲट दॅट इन्स्टंट. राहील का लक्षात, समजलं आहे का तुम्हाला? समजलं असेल तरच लक्षात राहील. त्याच्यामुळं हे समजणं अतिशय गरजेचं आहे. तुम्ही पुन्हा पुन्हा मला ऐकलं मी जे काही बोलते ते, तर शक्यता वाढत जाईल तुम्हाला हे ह्युजेन्स प्रिन्सिपल समजण्याची. ह्युजेनच्या प्रिन्सिपलचा वापर आपल्याला तयार होणारा नवीन वेवफ्रंटचं नेचर म्हणजे शेप आणि पोझिशन माहीत करून घेण्यासाठी होणार आहे. ह्युजेनचं प्रिन्सिपल तुम्हा सगळ्यांना अतिशय चांगल्या पद्धतीने समजेल ज्यावेळेस तुम्हाला स्क्रीनवरची ही डायग्रॅम लक्षात येते किंवा समजते. ह्या डायग्रॅमचं हेडिंग बघा काय देतो आहे आपण, ह्युजेन कन्स्ट्रक्शन फॉर प्लेन वेवफ्रंट. प्लेन वेवफ्रंटसाठी ह्युजेनने सांगितलेली ज्योमेट्रिकल मेथड नुसार आपण ही डायग्रॅम स्क्रीनवर ड्रॉ केलेली आहे. सगळ्यात पहिल्यांदा ही डायग्रॅम आपल्याला समजून घ्यायची. ही डायग्रॅम समजली की आपल्याला ह्युजेनचं प्रिन्सिपलसुद्धा लक्षात येणार आहे. बघा, स्क्रीनवर एक पॉइंट सोर्स ऑफ लाईट दिसतो आहे, एक डार्क स्पॉट दिसतो आहे आणि एक एस प्रिंट केलेला दिसतो आहे. तो एस म्हणजे पॉइंट सोर्स ऑफ लाईट आहे. पॉइंट सोर्स ऑफ लाईट म्हणजे
तुम्ही सपोजिशन करत असताना एक बल्ब तुमच्या डोळ्यासमोर असू दे. बल्ब आहे की जो पॉइंट सोर्स ऑफ लाईट म्हणून काम करतो आहे, म्हणजे त्याच्यापासून लाईट वेव्स काय केल्या जातात आहे तर सगळ्या ऑल पॉसिबल डिरेक्शन्सला स्प्रेड केल्या जातात. मग आता ह्या लाईट वेव्स ट्रॅव्हल होत आहेत कशाच्या फॉर्ममध्ये? वेवच्या फॉर्ममध्ये तर आहेच आहे, पण या लाईट वेव्स वेव फ्रंटच्या फॉर्ममध्ये ट्रॅव्हल होत आहेत. आपण वेवच्या फॉर्ममध्ये ट्रॅव्हल होणारा लाईट अशा वेळेपर्यंत म्हणत होतो जोपर्यंत आपल्याला वेव फ्रंट हा कॉन्सेप्ट माहीत नव्हता. पण ज्यावेळेस मी वेव फ्रंट शिकतीये, मला माहिती आहे वेव फ्रंट काय आहे, त्यावेळेस मी असं म्हणणार आहे की लाईट ट्रॅव्हल होतोय कशाच्या फॉर्ममध्ये, तर वेव फ्रंटच्या फॉर्ममध्ये. मग आता इथं वेव फ्रंट, तुम्हाला माहिती आहे वेव फ्रंटचे तीन टाईप आहेत, स्पेरिकल वेव फ्रंट, प्लेन वेव फ्रंट आणि सिलेंड्रिकल वेव फ्रंट. त्यापैकी आपण ज्या वेव फ्रंटबद्दल बोलतोय तो आहे प्लेन वेव फ्रंट. मग बघा, ह्या पॉइंट सोर्स ऑफ लाईट पासून एस पासून बाहेर पडणाऱ्या ज्या लाईट वेव्ज आहेत त्या ट्रॅव्हल होत आहेत एका प्लेन वेव फ्रंटच्या फॉर्ममध्ये. डायग्राममध्ये तो प्लेन वेव फ्रंट कुठं दिसतो आहे तुम्हाला? बघा, एका व्हर्टिकल स्ट्रेट लाईनने मी तो ड्रॉ केला आहे, पी क्यू असं ज्याचं नाव आहे. एक स्ट्रेट लाईन स्क्रीनवरती दिसते का तुम्हाला? बघा बरं, पी क्यू असं जिचं नाव आपण देतो आहे तो काय आहे तर प्लेन वेव फ्रंट आहे. म्हणजे त्या पॉइंट सोर्स ऑफ लाईटपासून एमिट झालेल्या वेव आहेत की ज्या पी क्यू या प्लेन वेव फ्रंटच्या फॉर्ममध्ये काय होत आहेत तर ट्रॅव्हल होत आहेत. मग बघा, इथंपर्यंत तुमच्या लक्षात आलं? आता या डायग्राममध्ये सर्कल ड्रॉ केलेले दिसतात, तर हे सर्कल का आणि कशासाठी ड्रॉ केले ते मी तुम्हाला सांगते. या प्लेन वेव फ्रंट पी क्यू वर तुम्हाला चार पॉइंट दिसत आहेत, ए बी सी आणि डी. हे ते चार पॉइंट, हे चार पॉइंट म्हणजे सेकंडरी सोर्स ऑफ लाईट म्हणून काम करणारा सोर्स आहे. आता तुम्हाला प्रायमरी सोर्स ऑफ लाईट आणि सेकंडरी सोर्स ऑफ लाईट माहिती आहे. प्रायमरी सोर्स ऑफ लाईट की जो लाईट स्वतः ओरिजिनेट करतो, म्हणजे आपला हा एस बल्ब, इलेक्ट्रिसिटीवरती ऑपरेट होणारा बल्ब की ज्याने स्वतः लाईट वेव्स काय केल्यात तर ओरिजिनेट केल्या, प्रोड्यूस केल्या. पण त्या पी क्यू वरती, त्या प्लेन वेव फ्रंटवरती दिसणारे हे जे चार पॉइंट आहेत ए बी सी आणि डी हे सोर्स ऑफ लाईटच आहेत, पण प्रायमरी सोर्स ऑफ लाईट नव्हे, हे आहेत सेकंडरी सोर्स ऑफ लाईट. सेकंडरी सोर्स ऑफ लाईट काय आहे की जो सोर्स ऑफ लाईट स्वतःचा लाईट स्वतः ओरिजिनेट करत नाही, प्रोड्यूस करत नाही, पण दुसऱ्या कुठल्या तरी सोर्सपासून आलेला लाईट हा सोर्स ऑफ लाईट रिफ्लेक्ट करतो किंवा स्कॅटर करतो किंवा ऑल डिरेक्शन्सला स्प्रेड करण्याचं काम हा सेकंडरी सोर्स ऑफ लाईट करतो. म्हणजे पी क्यू या प्लेन वेव फ्रंटवर हे जे ए बी सी डी चार पॉइंट दिसत आहेत ते सेकंडरी सोर्स ऑफ लाईट सारखंच काम करतील, आणि पॉइंट सोर्स ऑफ लाईट एस पासून आलेल्या लाईट वेव्स सगळ्या दिशेने काय करतील तर स्प्रेड करतील. आता गंमत बघा अशी आहे, सगळ्या दिशेने लाईट स्प्रेड केला जातोय असं जर मी म्हणत असले तरी लाईटचं बॅकवर्ड डायरेक्शनने जाणं हे इन इफेक्टिव्ह असतं, किंवा प्रोपॅगेशन ऑफ लाईट इन बॅकवर्ड डिरेक्शन डज नॉट एक्झिस्ट, किंवा प्रोपॅगेशन ऑफ लाईट वेव्स इन बॅकवर्ड डिरेक्शन इज इन इफेक्टिव्ह असं आपण म्हणू शकतो. म्हणजे मागच्या दिशेने उलट बाजूने प्रवास करणारा लाईट शक्य नाही, पॉसिबल नाही, म्हणून आपण त्याचा विचार नाही करायचा. म्हणजे ह्या लाईट वेव्स नेहमीच कशा प्रोपॅगेट होणार आहे तर फॉरवर्ड डिरेक्शन. म्हणजे तो जो प्लेन वेव फ्रंट आहे पी क्यू, तो प्लेन वेव फ्रंट फॉरवर्ड डिरेक्शनने म्हणजे डायग्रॅमच्या उजव्या बाजूने ट्रॅव्हल होणार आहे, डाव्या बाजूने नाही. डावी बाजू म्हणजे मागची बाजू, मागच्या दिशेने तो जाणार नाही, तो नेहमीच कसा जाईल तर पुढच्या दिशेने जाईल. इथंपर्यंत डायग्राम कळली का तुम्हाला? ठीक आहे. आता तो ए बी सी आणि डी सेकंडरी सोर्स ऑफ लाईट म्हणून काम करणारे सोर्स ऑफ लाईट आहेत की जे लाईट स्वतः नाही तयार करत, पण कुणापासून तरी घेतलेला जो लाईट आहे तो रिफ्लेक्ट करतील, स्कॅटर करतील, प्रोपॅगेट करतील.
मग ह्या ए पासून बाहेर पडणाऱ्या लाईट वेव्स मी एका सर्कलने ड्रॉ केल्या. मग आता तुम्ही हे सर्कल ड्रॉ करायचं. कसं ड्रॉ करायचं सांगू? कंपासचं टोक ए पॉईंटपाशी ठेवायचं. ए पॉईंटपाशी जिथं मी ए पॉईंट कन्सिडर केला ना तिथं ते ठेवायचं. आणि त्या कंपासच्या टोकामध्ये आणि पेन्सिलमध्ये काहीतरी अंतर घ्या. एक सेंटीमीटर घ्या, नाहीतर दोन सेंटीमीटर घ्या, तीन सेंटीमीटर. खूप मोठा सर्कल ड्रॉ केला जाईल. दोन सेंटीमीटर घेऊयात आपण. दोन सेंटीमीटर इतकं अंतर घेऊन एक सर्कल ड्रॉ करा. म्हणजे ते दोन सेंटीमीटर त्या सर्कलची काय झाली? रेडियस झाली. मग सेम हे अंतर कॉन्स्टंट ठेवूयात, रेडियस कॉन्स्टंट ठेवूयात. कंपासचं टोक उचलायचं, बी पाशी ठेवायचं. बी पाशी कंपासचं टोक ठेवून एक सर्कल ड्रॉ करायचं. पुन्हा हीच प्रोसेस रिपीट करायची सी साठी आणि डी साठी सुद्धा. म्हणजे आता मी केलं काय? तर मी ए बी सी आणि डी ह्या चारही पॉईंटवरती कंपासचं टोक ठेवून दोन सेंटीमीटर इतक्या रेडियसची सर्कल ड्रॉ करून घेतली. आत्ता हे सर्कल्स काय रिप्रेझेंट करत आहेत? तर या सर्कलने रिप्रेझेंट केलंय त्या ए बी सी डी पॉईंट सोर्स ऑफ लाईट पासून बाहेर पडणाऱ्या लाईट वेव्स. कळलंय का तुम्हाला? म्हणजे ते सर्कल म्हणजे काय आहे? तर ए पॉईंट पासून बाहेर पडणारा लाईट, बी पॉईंट पासून बाहेर पडणारा लाईट, की जो आपण सर्कलच्या फॉर्ममध्ये इथं दाखवतोय, रिप्रेझेंट करतोय. पण मग करायचं असतं काय? तर ए पासून, बी पासून, सी पासून आणि डी पासून बाहेर पडणाऱ्या लाईट वेव्स ह्या पुढच्या दिशेने इफेक्टिव्ह आहेत. म्हणजे उजव्या बाजूला ते इफेक्टिव्ह आहेत, कारण लाईट पुढे पुढे ट्रॅव्हल होणार आहे, मागच्या बाजूने नाही. म्हणजे तुम्ही त्या ए पॉईंटपासून डाव्या बाजूला दिसणारं जे अर्ध सर्कल आहे ते डॉटेड लाईनने ड्रॉ केलं तरी सुद्धा चालणार आहे, किंवा तुम्ही ते ड्रॉच नाही केलं तरी सुद्धा चालणार आहे. फक्त पुढच्या बाजूचा अर्ध सर्कल ड्रॉ करायचं, म्हणजे उजव्या बाजूचा अर्ध सर्कल ड्रॉ करायचं, डाव्या बाजूचं सर्कल ड्रॉ करायचं नाही. मग ठीक आहे, मी ते डायग्रॅममध्ये केलेलं आहे, तुम्ही केलं तरी चालेल, नाही केलं तरी सुद्धा चालणार आहे. मग बघा, आता लाईट पुढच्या दिशेने जातोय. कुठं जातोय? कुठल्या माध्यमातून ट्रॅव्हल होतोय? तर फ्री स्पेसमधून ट्रॅव्हल होतोय, हवेमधून ट्रॅव्हल होतोय. हवेमध्ये प्रकाशाचा वेग तर तुम्हाला माहिती आहे, 3 × 10⁸ मीटर पर सेकंद. मग कॅपिटल सी इतक्या व्हेलॉसिटीने तो लाईट ट्रॅव्हल झाला. ए पासून झाला, बी पासून झाला, पॉईंट सी पासून झाला, पॉईंट डी पासून झाला. मग आता तुम्हाला काय करायचं आहे? तुम्हाला टी इतक्या वेळेनंतर तो लाईट काय करायचा आहे? तर स्टॉप करायचा आहे. मग आता टी इतकी वेळ म्हणजे आपण घेऊयात सपोज 10 सेकंद. 10 सेकंदांनी सी इतक्या व्हेलॉसिटीने ए बी सी डी पॉईंटपासून बाहेर पडणाऱ्या लाईट वेव्स तुम्ही स्टॉप केल्या. त्या कुठं कुठं स्टॉप झाल्या? तर बघा, त्या स्टॉप झाल्या ए डॅशपाशी. ती लाईट वेव्स स्टॉप झाली बी डॅशपाशी. सी पासून बाहेर पडणारी लाईट वेव्ह स्टॉप करावी लागली तुम्हाला सी डॅशपाशी. डी सोर्स ऑफ लाईट पासून बाहेर पडणारी लाईट वेव्ह स्टॉप झाली डी डॅशपाशी. म्हणजे आता ए बी सी डी या पॉईंटपासून बाहेर पडणाऱ्या लाईट वेव्सने किती डिस्टन्स कव्हर केलं? तर व्हेलॉसिटी मल्टिप्लाइड बाय टाईम, म्हणजे सिटी इतकं डिस्टन्स कव्हर केलं. मग आता मला करायचं आहे काय? तर हे ए डॅश, बी डॅश, सी डॅश आणि डी डॅश पॉईंट जोडून टाकायचे. मग मी जोडले. हे पॉईंट जोडल्यानंतर माझ्या असं लक्षात येते की ही तयार होती एक व्हर्टिकल लाईन, की जिला नाव मी देते पी डॅश, क्यू डॅश. मग ही व्हर्टिकल लाईन पाहून आपल्या सहज लक्षात येते की आधी कुठला वेव्ह फ्रंट होता? तर पी क्यू. त्याचं नेचर कसं होतं? तर तो होता प्लेन वेव्ह फ्रंट. बघा, या प्लेन वेव्ह फ्रंटचं रूपांतर आता कशामध्ये झालं? तर एका नवीन वेव्ह फ्रंटमध्ये झालं. तो नवीन वेव्ह फ्रंटसुद्धा कसा दिसतोय? तो पूर्वीच्या पी क्यू ह्या वेव्ह फ्रंटसारखा दिसतोय. नवीन वेव्ह फ्रंटला आपण लेबलिंग केलं पी डॅश, क्यू डॅश. म्हणजे पी क्यू या प्लेन वेव्ह फ्रंटपासून तयार होणारा जो नवीन वेव्ह फ्रंट आहे तो सुद्धा काय आहे? तर प्लेन वेव्ह फ्रंटच आहे. हे आपल्याला कळतं. मग डायग्राम काढत असताना आपण काय करायचं? तर
ए हे सेंटर असलेलं जे सर्कल आहे, बी सेंटर असलेलं सर्कल आहे, सी सेंटर असलेलं सर्कल आहे, डी सेंटर असलेलं सर्कल आहे, तर यांना एक टँजंट ड्रॉ करायचे. टँजंट माहिती आहे ना तुम्हाला, मराठीमध्ये जिला स्पर्शिका असं म्हटलं जातं. तर ती स्पर्शिका, ती टँजंट म्हणजे काय असेल, तर आपला नवीन वेवफ्रंट असेल, म्हणजे पी डॅश क्यू डॅश असेल, की जो दिसायला कशासारखा असेल तर आपल्या जुन्या वेवफ्रंटसारखाच असेल, म्हणजे पी क्यू सारखा असेल. म्हणजे फ्युजनच्या प्रिन्सिपलवरून एक गोष्ट लक्षात येते की जुन्या वेवफ्रंटचा जो शेप किंवा नेचर असेल, तेच नेचर किंवा शेप हा नवीन वेवफ्रंटचा असतो. तुम्ही कितीही वेळेनंतर त्याला स्टॉप केला तरीसुद्धा, मग तुम्ही असं म्हणू शकाल की ट्रॅव्हल होणारा लाईट हा वेवफ्रंटच्या फॉर्ममध्ये असतो आणि तो वेवफ्रंट स्वतःचं नेचर किंवा शेप चेंज करत नाही. बघा, आता ही डायग्राम तर तुमच्या लक्षात आली. या डायग्रामवरून आपण बघूयात ह्युजनचं प्रिन्सिपल. ईच अँड एव्हरी पॉइंट ऑन वेवफ्रंट ॲक्ट्स ॲज अ सेकंडरी सोर्स ऑफ लाईट. बघा, प्लेन वेवफ्रंट होता पी क्यू, त्या प्लेन वेवफ्रंटवर तुम्ही चार पॉइंट घेतले होते, त्या चारचे चारही पॉइंटने काय म्हणून काम केलं, तर सेकंडरी सोर्स ऑफ लाईट म्हणून काम केलं. ठीक आहे, म्हणजे ए बी सी आणि डीने काय म्हणून काम केलं, तर सेकंडरी सोर्स ऑफ लाईट म्हणून काम केलं. मग सेकंडरी सोर्स ऑफ लाईट म्हणून काम करत असताना काय झालं, त्या सोर्सेस ऑफ लाईटने सेंडिंग आउट सेकंडरी वेव्स इन फॉरवर्ड डिरेक्शन. या ए बी सी आणि डीने लाईट वेव्स काय केल्या, फॉरवर्ड डिरेक्शनने ट्रॅव्हल केल्या, रिफ्लेक्ट केल्या किंवा प्रोपॅगेट केल्या, काहीही म्हणू शकाल तुम्ही. देन द एनव्हेलोप ऑफ ऑल दीज सेकंडरी वेव्स, मग त्या ए पासून बी पासून सी पासून आणि डी पासून बाहेर पडणाऱ्या लाईट वेव्स एका पर्टिक्युलर वेळेनंतर तुम्ही ज्यावेळेस स्टॉप केल्या, 10 सेकंदानंतर तुम्ही स्टॉप केल्या, तर जो नवीन वेवफ्रंट तयार झाला तो तुम्हाला दिसतोय की तो कोणासारखा आहे, तर पहिल्या वेवफ्रंट सारखाच आहे. म्हणजे पहिला वेवफ्रंट प्लेन होता, तर दुसरा वेवफ्रंट सुद्धा काय आहे, तर प्लेन वेवफ्रंटच आहे. आणि मग बघा, ह्या डायग्रॅममध्ये हॉरिझॉन्टल स्ट्रेट ॲरोज सुद्धा तुम्हाला ड्रॉ केलेले दिसतात आहे. आणि तुम्हाला माहिती आहे हे वेवफ्रंटला कोणत्याही पॉइंटला ड्रॉ केलेला परपेंडिक्युलर म्हणजे काय असतो, तर वेव नॉर्मल असतो. आणि वेव नॉर्मल म्हणजेच काय असतो, तर रे ऑफ लाईट असतो. म्हणजे हा लाईट कोणत्या दिशेने ट्रॅव्हल होणार आहे हे सांगण्याचं काम, लाईटची डिरेक्शन रिप्रेझेंट करण्याचं काम कोण करत असतो, तर वेव नॉर्मल करत असतो. मग ह्या डायग्रॅममध्ये ए आणि ए डॅश यांना क्रॉस करून जाणारा जो ॲरोज आहे, स्ट्रेट ॲरो आहे, बी आणि बी डॅशला क्रॉस करून जाणारा जो स्ट्रेट ॲरो आहे, तसा सी आणि सी डॅशला, डी आणि डी डॅशला क्रॉस करून जाणारा जो ॲरो आहे, हे ॲरोज म्हणजे काय आहेत, तर वेव नॉर्मल आहेत. आणि वेव नॉर्मल रिप्रेझेंट करत आहेत त्या प्लेन वेवफ्रंटची डायरेक्शन ऑफ प्रोपॅगेशन. म्हणजे हा प्लेन वेवफ्रंट उजव्या बाजूनेच ट्रॅव्हल होईल, म्हणजे तो पुढच्या दिशेनेच ट्रॅव्हल होणार आहे, मागच्या बाजूने नाही. म्हणून पी क्यूच्या डाव्या बाजूला सुद्धा मी एक प्लेन वेवफ्रंटच ड्रॉ केला आहे, पण मी त्याला लेबलिंगसुद्धा केलेलं नाही आणि त्याला डॉटेड लाईनने दाखवलेलं आहे. याचं कारण असं, प्रोपॅगेशन ऑफ लाईट इन बॅकवर्ड डायरेक्शन इज इनइफेक्टिव्ह ऑर डज नॉट एक्झिस्ट. का? तर प्लेन वेवफ्रंटच्या फॉर्ममध्ये लाईट पुढच्याच दिशेने ट्रॅव्हल होईल, फॉरवर्ड डिरेक्शनने ट्रॅव्हल होणार आहे, मागच्या दिशेने ट्रॅव्हल होणार नाही. म्हणून तुम्ही तो जरी दाखवला तरी डॉटेड लाईनने दाखवायचा, नाही दाखवला तरी सुद्धा चालणार आहे. ही सगळीच्या सगळी डायग्रॅम मी तुम्हाला एक्सप्लेन करून सांगितलेली आहे. जर तुम्हाला काही अडचण आली तर माझ्या पर्सनल व्हॉट्सअपवरती तुम्ही मला त्या अडचणी विचारायच्या आहेत. म्हणजे जर नाही समजलं तर आपण हे ह्युजन्स कन्स्ट्रक्शन फॉर प्लेन वेवफ्रंट पुन्हा एकदा डिस्कस करू शकतो आहे. आलं का लक्षात? ही डायग्रॅम ड्रॉ करण्यासाठी तुम्हाला गरज पडणार आहे कंपासची, पेन्सिलची, स्केलची. आणि आपण पहिल्यांदा ड्रॉ करतो आहे ना, म्हणून ओव्हर कॉन्फिडन्स न होता आपल्याला गरज पडते एका इरेझरची सुद्धा. ही डायग्रॅम कमीत कमी आपल्याला दोनदा ड्रॉ करून बघावी लागेल. जर ती आपल्याला ड्रॉ करता आली तर आपण 2 मार्कांचं काम कंप्लीट केलं आहे असा त्याचा अर्थ होईल.
परीक्षेमध्ये विचारलं जातं बऱ्याचदा की ड्रॉ नीट लेबल डायग्राम फॉर ह्यूजेन्स कन्स्ट्रक्शन फॉर प्लेन वेव फ्रंट. 2 मार्कांसाठीची ही डायग्राम विचारली जाते आणि आपल्याला ही डायग्राम अशीच व्यवस्थित ड्रॉ करावी लागते. ही जी सर्कल्स आहेत ती सेपरेट सेपरेट दिसत आहेत, म्हणजे ए सेपरेट दिसतंय, बी सेपरेट दिसतंय, सी आणि डी सेपरेट सेपरेट सर्कल दिसतात. ही एकमेकांमध्ये मिक्सअप झाली असती तरीसुद्धा चाललं असतं, कारण लाईट वेव्स हे इंटरफेअर होतात म्हणून सेपरेट सेपरेटच काढावी असं मुळीचं नाही. जरी ते एकमेकांमध्ये मिक्सअप झालेली दिसली डायग्रॅममध्ये तरीसुद्धा तुमची डायग्रॅम काही चुकीची ठरत नाही. प्लेन वेव फ्रंट, वेव नॉर्मल, सी टी हे अंतर दाखवायला विसरायचं नाही डायग्रॅममध्ये. ए बी सी डी हे पॉईंट ड्रॉ करायचे, ए डॅश बी डॅश सी डॅश डी डॅश हे पॉईंटसुद्धा ड्रॉ करायचे, सोर्स ऑफ लाईट ड्रॉ करायचा डाव्या बाजूला. आलं ना लक्षात? परीक्षेमध्ये असा प्रश्न विचारला जाऊ शकतो, बघा, स्टेट ह्यूजेन प्रिन्सिपल अँड हेन्स एक्सप्लेन द कन्स्ट्रक्शन ऑफ प्लेन वेव फ्रंट. असा प्रश्न 3 मार्कांसाठी विचारला जाऊ शकतो की ज्यामध्ये ह्यूजेन प्रिन्सिपलसाठीचं स्टेटमेंट लिहिलं की त्यासाठी तुम्हाला 1 मार्क दिला जाईल आणि उरलेलं प्लेन वेव फ्रंटसाठीची डायग्रॅम काढायची, त्या डायग्रॅमसाठीचं डिस्क्रिप्शन लिहायचं, यासाठी तुम्हाला 2 मार्क दिले जातील. म्हणजे आत्ता जे काही आपण शिकलो त्याच्यासाठी आपल्याला परीक्षेमध्ये 3 मार्क दिले जातील. मग डायग्रॅम तर काढून झाली आहे, ह्यूजेनचं प्रिन्सिपल शिकून झालं आहे, लक्षात ठेवून झालं आहे, आता ह्या डायग्रॅमचं डिस्क्रिप्शन लिहिणं तेवढं बाकी आहे. त्या डिस्क्रिप्शनमध्ये बघा आपल्याला काय काय लिहिता येईल. कन्सिडर ए पॉइंट सोर्स ऑफ लाईट एस इज केप्ट ॲट इनफायनाईट डिस्टन्स इन एअर. आपण एक पॉईंट सोर्स ऑफ लाईट कन्सिडर केला होता एस, तो ठेवला हवेमध्ये फ्री स्पेसमध्ये इनफायनाईट डिस्टन्सवर. डायग्रॅममध्ये बघा एक डार्क स्पॉट केला आहे आपण, कॅपिटल एसने रिप्रेझेंट केला आहे, तो म्हणजे काय आहे तर पॉईंट सोर्स ऑफ लाईट आहे. इट विल एमिट द लाईट इन द फॉर्म ऑफ सक्सेसिव्ह प्लेन वेव फ्रंट पी क्यू. या पॉइंट सोर्स ऑफ लाईटने एमिट केलाय लाईट कशाच्या फॉर्ममध्ये, तर प्लेन वेव फ्रंटच्या फॉर्ममध्ये. या प्लेन वेव फ्रंटचं नाव काय दिलंय बरं आपण, तर पी क्यू. सपोज दिस वेव फ्रंट इज ट्रॅव्हलिंग फ्रॉम लेफ्ट टू राईट. हा जो वेव फ्रंट आहे तो लेफ्टकडून राईटकडे ट्रॅव्हल होतोय. मी सारखं सारखं तुम्हाला सांगत राहिले होते, डावी बाजू म्हणजे लाईटची बॅकवर्ड डिरेक्शन की जी एक्झिस्ट नाही किंवा इनइफेक्टिव्ह आहे, म्हणजे हा वेव फ्रंट कुठं ट्रॅव्हल होईल तर उजवीकडे ट्रॅव्हल होईल, की जी लाईटची काय असेल तर फॉरवर्ड डिरेक्शन असेल. लेट ए बी सी अँड डी आर द पॉइंट्स ऑन प्लेन वेव फ्रंट पी क्यू. ए बी सी डी हे त्या प्लेन वेव फ्रंट पी क्यूवर कन्सिडर केलेले पॉईंट होते. तुम्ही ईसुद्धा कन्सिडर करू शकता, ए बी सी डी ई, किंवा तुम्ही 3 पॉईंटसुद्धा कन्सिडर करू शकता, ए बी आणि सी. मी किती पॉईंट कन्सिडर केले तर 4 पॉईंट कन्सिडर केले. अकॉर्डिंग टू द ह्यूजेन प्रिन्सिपल दीज पॉईंट्स ॲक्ट्स ॲज अ सेकंडरी सोर्स ऑफ लाईट सेंडिंग आउट सेकंडरी वेव्स इन फॉरवर्ड डिरेक्शन विथ वेलॉसिटी सी. ह्यूजेनच्या प्रिन्सिपलनुसार हे ए बी सी डी पॉईंट आहेत ते सेकंडरी सोर्स ऑफ लाईट म्हणून काम करत आहेत आणि त्यांनी सेकंडरी वेव्स फॉरवर्ड डिरेक्शनने एमिट केल्या. हा सोर्स ऑफ लाईट एअरमध्ये आहे, फ्री स्पेसमध्ये आहे, म्हणजे लाईट किती व्हॅलॉसिटीने ट्रॅव्हल होईल तर 3 × 10⁸ मीटर पर सेकंद इतक्या व्हॅलॉसिटीने ट्रॅव्हल होईल. त्या व्हॅलॉसिटीला आपण रिप्रेझेंट करतो आहे कॅपिटल सीने. ॲट एनी लेटर इन्स्टंट टी इच सेकंडरी वेव कव्हर ए डिस्टन्स इक्वल टू सी टी. टी इतक्या वेळेनंतर, मी असं म्हटलं होतं की 10 सेकंदानंतर या सेकंडरी वेव्सने किती डिस्टन्स कव्हर केलं असेल, तर व्हेलॉसिटी मल्टिप्लाइड बाय टाइम म्हणजे सी इंटू टी इतकं डिस्टन्स कव्हर केलेलं असेल. मग पुढच्या पॅरेग्राफमध्ये लिहितोय आपण, टू डिटरमाइन द पोझिशन ऑफ न्यू वेव फ्रंट आफ्टर टाइम टी ड्रॉ स्फेरिकल वेव फ्रंट विथ रेडियस सी टी. वेव फ्रंटची नवीन पोझिशन फाइंड आउट करण्यासाठी की जी टी इतक्या वेळेनंतर असेल, आपण स्फेरिकल वेव फ्रंट ड्रॉ केले.
की ज्यांची रेडियस सिटी इतकी होती, म्हणजे आपण ए पॉइंटपाशी कंपासचं टोक ठेवून जे सर्कल काढले होते ते होते स्पेरिकल वेवफ्रंट, आणि रेडियस की जी 2 सेंटीमीटर आपण म्हणत होतो ती 2 सेंटीमीटर म्हणजे काय आहे, तर डिस्टन्स आहे लाईट वेवने कव्हर केलेलं, की जे आपण लिहू शकतो आहे व्हेलॉसिटी मल्टिप्लाइड बाय टाईम असं. अँड ए बी सी अँड डी ॲज अ सेंटर विच कट्स द रेज ॲट पॉइंट ए डॅश बी डॅश सी डॅश अँड डी डॅश रिस्पेक्टिवली. ए बी सी आणि डी हे सेंटर कन्सिडर करायचे आणि एक स्पेरिकल वेवफ्रंट ड्रॉ करायचा, म्हणजेच सर्कल ड्रॉ करायचं, की ज्या सर्कलमुळं काय झालं, तर ए बी सी आणि डी पाशी ड्रॉ केला गेलेला वेव नॉर्मल की जो उजव्या दिशेने जाणारे स्ट्रेट ॲरोज आहेत ते कट झाले. कुठं कट झाले? ए डॅश बी डॅश सी डॅश आणि डी डॅश या पॉईंटपाशी. ड्रॉ ए टॅन्जेन्शियल सरफेस पी डॅश क्यू डॅश टचिंग टू ऑल स्पेरिकल वेव फ्रंट्स ॲट पॉइंट्स ए डॅश बी डॅश सी डॅश अँड डी डॅश. एक टॅन्जेन्शियल सरफेस ड्रॉ करायचा होता, म्हणजे टॅन्जंट ड्रॉ करायच्या होत्या ए बी सी आणि डीला सेंटर धरून ड्रॉ केलेल्या सर्कलसाठीचे. मग त्या टॅन्जंट जोडून टाकल्यानंतर पी डॅश आणि क्यू डॅश हा एक प्लेन वेवफ्रंट तयार झाला. दिस सरफेस पी डॅश क्यू डॅश रिप्रेझेंट द न्यू वेवफ्रंट आफ्टर टाइम टी. या पी डॅशने आणि क्यू डॅशने काय रिप्रेझेंट केलं, तर एक नवीन वेवफ्रंट रिप्रेझेंट केला टी इतक्या वेळेनंतर तयार होणारा. आणि मग आपल्याला दिसलं दिस न्यू वेवफ्रंट इज ऑल्सो ए प्लेन वेवफ्रंट. हा नवीन तयार झालेला जो वेवफ्रंट आहे तो पहिल्या वेवफ्रंटसारखाच आहे, म्हणजे काय आहे तर प्लेन वेवफ्रंट आहे. हे समजले का एक्सप्लेनेशन इथंपर्यंत? आता पुढं बघू. द वेवफ्रंट मूव्हिंग इन बॅकवर्ड डिरेक्शन डज नॉट एक्झिस्ट. दस इफ देअर इज ए प्लेन वेवफ्रंट ॲट सम इन्स्टंट देन आफ्टर लेटर इन्स्टंट ऑल्सो इट इज द प्लेन. बॅकवर्ड डायरेक्शनने मूव्ह होणारा वेवफ्रंट एक्झिस्ट करत नाही किंवा तो अस्तित्वात नाही असं समजलं जातं. म्हणून प्लेन वेवफ्रंट पासून टी इतक्या वेळेनंतर तयार होणारा नवीन वेवफ्रंट हा सुद्धा काय असतो, तर प्लेन वेवफ्रंटच असतो. अशा पद्धतीने ह्युजेन प्रिन्सिपलचा वापर करून आधीच्या वेवफ्रंटपासून तयार होणारा नवीन वेवफ्रंट हा पूर्वीच्या वेवफ्रंटच्याच शेपमध्ये असतो किंवा पूर्वीच्या वेवफ्रंटसारखंच त्याचं नेचर असतं नवीन पोझिशनमध्ये सुद्धा. म्हणजे ह्युजेनच्या प्रिन्सिपलचा वापर करून आपल्याला नेचर अँड पोझिशन ऑफ न्यू वेवफ्रंट फाइंड आउट करता येते. हे आत्तापर्यंत तर तुमच्या लक्षात आलंच असेल. आता पुन्हा एकदा बघूयात ह्युजेन प्रिन्सिपल. ईच अँड एव्हरी पॉइंट ऑन वेवफ्रंट ॲक्ट्स ॲज अ सेकंडरी सोर्स ऑफ लाईट अँड सेंडिंग आउट सेकंडरी वेव्स इन फॉरवर्ड डिरेक्शन. देन द एनवेलोप ऑफ ऑल दीज सेकंडरी वेव्स ॲट एनी लेटर इन्स्टंट गिव्स ए न्यू वेवफ्रंट ॲट दॅट इन्स्टंट. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस केलं ह्युजेन प्रिन्सिपल आणि ह्युजेन कन्स्ट्रक्शन फॉर प्लेन वेवफ्रंट. आज मी जेवढं काही तुम्हाला शिकवलं, जी रे डायग्रॅम प्लेन कन्स्ट्रक्शनसाठीची तुम्हाला ड्रॉ करायला शिकवली, मी अशी आशा करते की ती तुम्हाला समजली असेल. तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त वेळा पाहून ती रे डायग्रॅम ड्रॉ करायचा प्रयत्न करा. म्हणजे रे डायग्रॅम ड्रॉ करण्यासाठीचा परीक्षेमध्ये विचारला गेलेला 2 मार्कांसाठीचा प्रश्न तुम्हाला अटेम्प्ट करता येईल. आज मी तुम्हाला जेवढं काही शिकवलं ते जर समजलं असेल तर प्लीज लाईक शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. दीपाज एज्युकेशन अड्डा. थँक्यू ऑल.